नमस्कार, मी उर्वी सावंत पंकज तुमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं अळूचं फतफद, अळूचं गरगट किंवा अळूची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। चला सुरुवात करूया। इथे मी भाजीच्या अळूच्या 2 जोड्या घेतल्या आहेत। ह्याच्यामध्ये टोटल 30 पानं आहेत। तर त्याची आपल्याला मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे देठं काढून अळू व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे। आता ह्याच्यात मी अळूची देठं धाग्यासकट काढली आहेत। जसा व्हिडिओत दाखवला आहे त्याप्रमाणे आपल्याला अळू साफ करायचा आहे। अशा प्रकारे ही सगळी अळूची पानं मी धुवून साफ करून चिरून घेतली आहेत। आता कुकरच्या 2 डब्यामध्ये एका डब्यात मके कापून घेतलेत आणि एका डब्यात चिरलेला अळू घेऊन 3 शिट्ट्या येईपर्यंत तो शिजवून घ्यायचा आहे। आता हा शिजलेला अळू थंड करून मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचा आहे। आता एका कढईत 1 चमचा तेल टाकून त्याच्यात अर्धा चमचा जिरं आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत आणि थोडंसं हिंग घालून लसूण जरा शिजेपर्यंत तो चांगला परतून घ्यायचा आहे। आता लसूण थोडा लाल झाल्यावर त्याच्यात मी 6 हिरव्या मिरच्या घालून ती फोडणी चांगली शिजवून घ्यायची आहे। मिरच्या शिजेपर्यंत आपल्याला फोडणी चांगली ढवळत राहायची आहे। आता मिरच्या शिजल्यावर त्याच्यात वाटलेला अळू घालून आपल्याला मंद गॅसवर अळू चांगला परतवून शिजवून घ्यायचा आहे। आता त्याच मिक्सरच्या भांड्यात अर्धा पेला पाणी घालून हे पाणी आपण ह्या अळूच्या भाजीत मिक्स करून चांगलं ढवळून घेणार आहोत। आता 5 ते 10 मिनिटांनी त्या अळवामध्ये 4 ते 5 एवढे कोकम घालून भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे। आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि मंद गॅसवर भाजी चांगली 5 मिनिटं शिजवायची आहे। आता ह्यामध्ये उकडलेले मके ॲड करायचे आहेत। आता ह्यामध्ये तुम्ही मके, शेंगदाणे किंवा कडधान्य, चणे, वाटाणे किंवा फणसाच्या आटल्या काही घालू शकता। आता हे मके ॲड करून भाजी चांगली ढवळून भाजीवर झाकण ठेवून भाजीला जवळजवळ 5-1 मिनिटं तरी चांगली उकळी काढायची आहे। आता ही उकळी काढून गॅस बंद करून भाजी आपल्याला खाण्यासाठी तयार आहे। आम्ही कधी गावी गेलो की आमची आजी अशीच भाजी करून आम्हाला घालायची। आमच्या आजीकडून आमची आई शिकली आणि आमच्या आईकडून आम्ही शिकलो। तर तुम्हाला ही अळूची भाजी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा। तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। तोपर्यंत मस्त रहा।